मित्रांनो, सर्वांना सुखद धक्का देणारा हा ब्लॉग मी आज आपल्यासाठी घेऊन आलो आहे. आपण सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पाहाल अशी मी आशा बाळगतो. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यातील निसर्गाच्या सानिध्यात लपलेले सुंदी हे गाव आणि तेथील निसर्गरम्य धबधबा याची सफर या व्हिडिओमध्ये करणार आहोत. सुंदी हा धबधबा म्हणजे निसर्गाचा एक आगळा वेगळा आविष्कार म्हणायला हरकत नाही. निसर्गाने आपल्याला खूप काही नव्हे तर भरभरून दिले आहे आणि त्याचे हुबेहूब रूप म्हणजे सुंदी हा धबधबा असू शकतो. येथे येण्यासाठी किंवा या पर्यटन स्थळाला भेट देण्यासाठी जर आपण बेळगाववरून येत असाल तर शेनोळी फाट्यावरून उजव्या हाताला म्हणजेच बेळगावपासून 27 किलोमीटरच्या अंतरावर हा धबधबा आहे. त्यामुळे येथे बेळगाव म्हणजेच कर्नाटकमधील पर्यटकांची नेहमी झुंबड उडालेली असते. जर आपण चंदगडवरून येणार असाल तर पाटणे फाट्यावरून डाव्या बाजूला म्हणजेच ढोलगरवाडीला येणाऱ्या रस्त्याने आपण सुंदीला येऊ शकता. तसेच आपण गडिंग्लजवरून येणार असल्यास आपण नेसरीवरून कोवाड नंतर किनीवरून तुम्ही सुंदीला येऊ शकता. पावसाळ्यात पर्यटकांना विरंगुळा म्हणून या अगोदर फक्त आंबोली घाटातील धबधबा माहीत होता, पण गेल्या 4 ते 5 वर्षात या धबधब्याची ख्याती जनमानसात पसरली आहे. आपल्या सर्वांच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या या धबधब्याला आपण सर्वांनी आवर्जून भेट द्यावी. चंदगड तालुक्याची ख्याती म्हणजे चंदगडी भाषा. ही भाषा अख्ख्या जगभरात विख्यात असणारी गोड आणि रसाळ भाषा म्हणून ओळखली जाते. या धबधब्यापासून काही अंतरावर वैजनाथ मंदिर आहे. या मंदिराची ख्याती ही इतिहासकालीन आहे. ह्या वैजनाथ मंदिराचा जी महती किंवा जे महत्त्व आहे ते महत्त्व देखील मी माझ्या ब्लॉगवरती त्याचा एक वेगळाच असा व्हिडिओ केलेला आहे. वरील आय बटनवरती क्लिक करून तो व्हिडिओ देखील आपण पाहू शकता. सुंदीच्या धबधब्याकडे पोहोचलेलो आहोत. हा घ्या धबधबा. वन द प्लेस ऑन द चंदगड हे महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्यातील
म्हणजेच चंदगड तालुक्यातील सुंडी हे गाव आहे. चंदगड सुंडी महाराष्ट्र कर्नाटक सीमेजवळ वसले असून ते बेळगावपासून साधारण 27 किलोमीटर अंतरावरती आहे. कोल्हापुरातील सर्वात जास्त पाऊस या चंदगड तालुक्यात होत असतो. गर्द हिरवाई, शिळ घालणारा वारा, पक्ष्यांसोबत रंगणारा साद प्रतिसादाचा खेळ, झाडांना आलेल्या मोहराचा ओलसर सुगंध आणि हिरवाईत लपलेल्या भव्य पाषाणात कोरलेल्या प्राचीन गुंफा, तेथील अवशेष, करवंद हातानं ओरबडून खाण्यात आनंद काही वेगळाच. सुंडीतील गर्द वनराई असो किंवा वनराईने नटलेले हे गाव असो, येथील एका दिवसाच्या ट्रिपमुळे आपला आठवड्याभराचा शीण निघून जाईल हे मात्र नक्की. निसर्गसंपन्नतेने नटलेले हे सुंडी गाव हळूहळू जनमानसात प्रसिद्ध होत आहे. मात्र सरकारच्या उदासीनतेमुळे तालुक्याच्या पर्यटन विकासाला खीळ बसली आहे. या ठिकाणी भेट देणाऱ्या पर्यटकांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. नक्कीच मित्रांनो, आपण या निसर्गरम्य पर्यटन स्थळाला भेट द्या. आपल्या हाकेच्या अंतरावर असलेला हा सुंडी धबधबा आपल्याला मनमोहक आणि मनाला स्फूर्ती देणारा ठरेल. आणि खरंच मीही इकडे आज आलो आहे. मन प्रसन्न झालं. असा हा धबधबा आपल्या हाकेच्या अंतरावर होता. मात्र मी स्वतः इकडे कधी आलो नव्हतो, पण आल्यानंतर खूप खूप बरं वाटलं. आपण सर्वांनी आवर्जून ह्या धबधब्याला भेट द्या. निसर्गाचा अनोखा असा हा आविष्कार आपण इकडे येऊन पाहू शकता. हो, याला निसर्गाचा आविष्कारच म्हणावा लागेल. ह्या धबधब्याला येताना तुम्हाला कोणतीही पायपीट करण्याची गरज नाही. ह्या धबधब्याच्या काही हाकेच्या अंतरावरती आपल्या व्हायकल्स पोचू शकतात. तर त्याला आपण सर्वांनी भेट द्याल अशी आशा बाळगतो आणि हा व्हिडिओ मी पूर्ण करतो.
नक्कीच मित्रांनो, आपल्याला हा धबधबा आवडला असेलच. आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. अद्याप आपण हे चॅनेल सबस्क्राईब केले नसल्यास त्वरित चॅनेल सबस्क्राईब करा. मित्रांनो, खाली कमेंट करायला विसरू नका.